राज्यमंत्र्याला कोणी विचारतच नाही. ते जरी आज मी म्हणत असलो चुकाच्या हक्कभंगाचा विषय होईल, पण राज्यमंत्री काही निर्णय घेऊ शकत नाही. साधी बाब आहे. ज्येष्ठ नागरिकांना पूर्वीसारखं सवलत मिळावी ही सामान्य नागरिकाची इच्छा आहे रेल्वेत, पण देऊ शकले नाहीत कोणी. राज्यमंत्री नुसते निवेदन दिले, राज्यमंत्री काही करू शकले नाही. दानवे महाराष्ट्राचे आहेत. काय झालं? किती राज्यमंत्र्यांनी महाराष्ट्रात आपला परफॉर्मन्स दाखवला केंद्रीय मंत्रिमंडळाचे? काहीच होत नाही. काही मंत्री येतात जातात निघून जातात. आवाजच नाही. कोणताही मंत्री असं बोलतो असं नाही की ते फक्त मोदीच आहेत. मोदींचा अमित शहा, बाकी कोणत्याही मंत्र्याला कुठेही आवाज नाही. हालेच आणि केलीच नाही. म्हणजे मंत्रिमंडळाचा विस्तार सामान्य माणसाचा प्रश्न नाही. त्यांना माध्यमांनी त्याच्यावर वेळ घालवण्यापेक्षा सार्वजनिक हिताचे प्रश्न मांडणे हा अग्रक्रम असला पाहिजे.